नूतन विद्यामंदिर शिक्षण संस्था परभणी संचलित कैलासवासी रावसाहेब जामकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय परभणी ब्रिज कोर्स प्रेझेंटेड बाय मिस्टर संतोष वाघमारे। राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र जनरल सायन्स ब्रिज कोर्स सामान्य विज्ञान सेतु अभ्यासक्रम व्हिडिओ निर्मिती श्री संतोष यादवराव वाघमारे सहशिक्षक कैलासवासी रावसाहेब जामकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जिंतूर रोड परभणी। ब्रिज कोर्स या उपक्रमावर आधारित नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा। Part number 9. Today we will learn about in this part A. Storage of grain, B. The Green Revolution, C. Organic farming. A. Storage of grain. धान्याची साठवण। Have you ever seen your mother drying grain in the sun at home? तुमच्या घरी तुमची आई उन्हात धान्य वाळवीत असलेले तुम्ही पाहिले आहे का? Why is mother healing like this? असे का बरे करीत असेल आई? Just think. जरा विचार करा। Grain from the field is stored throughout the year. शेतातून मिळालेले धान्य वर्षभर साठवून ठेवले जाते। But if the grain is not stored properly, it is wasted. परंतु या धान्याची नीट साठवणूक केली जात नाही, किंबहुना साठवणूक व्यवस्थित न केल्याने त्या धान्याची नासाडी होते। 1. Types of grain spoilage. धान्य नासाडीचे प्रकार। Stored grain can get damaged in two ways. धान्याची नासाडी प्रामुख्याने दोन प्रकारची होत असते। 1. Mice, rats and insects can spoil the grain to a great extent. कीड, मुंगी, उंदीर, घुशी यांच्यामुळे। 2. Also, if the grain is stored in a closed and damp space, it catches fungus and becomes unfit for eating. दमट व कोंदट जागी धान्य ठेवल्यास बुरशी लागून धान्य खाण्यायोग्य राहत नाही। For this they use some method of storing grain. यासाठी धान्य साठवण्याच्या काही पद्धती वापरतात। 2. Some methods of storage of grain. धान्य साठवण्याच्या काही पद्धती। One. To prevent such damage by pests, chemicals are sprayed at the place of storage or all around it. कीड मुंगीचा उपद्रव होऊ नये म्हणून धान्य साठवणीच्या जागी योग्य ती औषधे फवारतात किंवा धान्य साठ्याभोवती पसरतात। 2. Neem leaves are mixed in the grain. धान्य साठ्यात कडुलिंबाचा पालाही घालतात। 3. Some protective chemicals that can be mixed with the grain are also available in the market.
धान्य साठ्यात ठेवण्यासाठी काही संरक्षक औषधेही बाजारात मिळतात. त्यांच्या वासाने धान्याला कीड लागत नाही. 4. Their smell repels insects. Storage places are always kept dry and airy to prevent fungus formation. धान्याला बुरशी लागू नये म्हणून धान्य साठवण्याची जागा नेहमी कोरडी ठेवतात. तसेच तेथे हवा खेळती राहील याची काळजी घेतात. 3. Food storage. अन्न संचय. Like humans, other living things also store food. Each of them has a different way of doing it. माणसाशिवाय इतर सजीव देखील अन्न साठा किंवा अन्न संचय करतात. A. Animals. प्राणी. 1. Insects like ants store food. मुंग्यांसारखे कीटक अन्नाचा संचय करतात. 2. Bees collect nectar from flowers and store it in a honeycomb, in the form of honey. मधमाशा फुलातून मिळवलेला मकरंद मधाच्या रूपात पोळ्यांमध्ये साठवून ठेवतात. 3. Squirrels store seeds. खारी सुद्धा वृक्षांच्या बिया साठवून ठेवतात. B. Plants. वनस्पती. 1. All the time, plants are busy producing the food they need. वनस्पती त्यांना लागणाऱ्या अन्नाची निर्मिती सतत करत असतात. 2. You are familiar with bulbs of plants, such as onions and garlic, and tubers such as potatoes, ginger. They are all parts of the stem of the plants. तुम्ही वनस्पतीचे निरनिराळे कंद पाहिले आहेत, जसे कांदा, लसूण, बटाटे, आले. हे कंद म्हणजे त्या वनस्पतीचा खोडाचा भाग होय. 3. Radishes, sweet potatoes, beetroots are the roots of their plants. These plants store food in their stems or roots. रताळे, मुळा, गाजर, बीट त्या वनस्पतींची मुळे आहेत. या भागांमध्ये या वनस्पती अन्नसाठा करतात. B. The Green Revolution. हरित क्रांती. Today our country is self-reliant as far as production of food grains is concerned. We are also able to export the surplus grain. आज आपला देश अन्नधान्याच्या संदर्भात स्वावलंबी झाला आहे. त्याचबरोबर गरजेहून अधिक पिकलेले धान्य आपण परदेशात निर्यात करू शकतो. 2. The tremendous increase in food grain production in our country was achieved during the Green Revolution. आपल्या देशात धान्योत्पादनात झालेली प्रचंड वाढ हरित क्रांती या नावाने ओळखली जाते. 3. It was brought about by the joint efforts of scientists, people working for the spread of science, and farmers. वैज्ञानिक, विज्ञान प्रसारक आणि शेतकरी यांच्या एकत्रित प्रयत्नामुळे ही हरित क्रांती घडून आली. 4. The credit for the research that led to improvement in the seeds of wheat and rice that resulted in the Green Revolution in India goes to Dr. M.S. Swaminathan. गहू व तांदळाच्या बियाणात सुधारणा घडवून आणून हरित क्रांती करण्याचे श्रेय कृषी शास्त्रज्ञ
डॉक्टर MS स्वामीनाथन यांना जाते. C. Organic farming. सेंद्रिय शेती. One. Farming that relies on natural, organic materials is called organic farming. नैसर्गिक पदार्थ वापरून केलेल्या शेतीला सेंद्रिय शेती म्हणतात. 2. It is a form of traditional agriculture. हा पारंपरिक शेतीचा एक प्रकार आहे. 3. In this method, the nutritive substances in the soil are retained. या शेतीमध्ये जमिनीतील पोषक तत्व टिकून राहतात. 4. The organic pesticides used in this method have no harmful effects on those who eat the produce. अशा शेतीमध्ये वापरलेली कीटकनाशकेही आपल्या शरीरावर दुष्परिणाम करत नाहीत. 5. The grain grown by this method is nutritious and also good to the taste. या शेतीमध्ये उगवलेले अन्नधान्य कसदार असते, याशिवाय ते चवीलाही उत्तम असते. 6. That is why farmers have begun to opt for organic farming methods. त्यामुळे सेंद्रिय शेती करणे शेतकरी पसंत करू लागले आहेत. 7. Organic farming involves use of manure obtained from plants and animals. या शेतीमध्ये वनस्पतीपासून व प्राण्यापासून मिळणाऱ्या खतांचा उपयोग केला जातो. 8. These manures consist of fish and bone meal, animal excreta as well as decomposed remains of plants and animals. या खतांमध्ये हाडांचा चुरा, मासळी, शेणखत, प्राण्यांचे मलमूत्र तसेच वनस्पती व प्राण्यांचे कुजलेले अवशेष इत्यादींचा समावेश असतो.